नमस्कार. मी लक्ष्मी पांडुरंग महात्मे, पणजी गोव्याहून माननीय कवी श्री रवींद्रजी सोनावणी साहेब यांची काव्यरचना सादर करण्याचा प्रयत्न करते. कवितेचे शीर्षक नवी प्रेरणा. नवी प्रेरणा. मी मुलांचा, मी फुलांचा, तारकांचा मी कवी. ईश्वरी अंशात या मज प्रेरणा मिळते नवी. ज्या फुलांचा गंध अवघ्या दश दिशातून वाहतो, ज्या फुलांचा गंध अवघ्या दश दिशातून वाहतो, वाहत्या गंधातून मी रूप त्याचे पाहतो. वाहत्या गंधातून मी रूप त्याचे पाहतो. दर्शने प्रतिभेस माझ्या नित्य फुटते पालवी. मी मुलांचा, मी फुलांचा, तारकांचा मी कवी. ईश्वरी अंशात या मज प्रेरणा मिळते नवी. बोबड्या बोलात भिजती वेद उक्ती चारुचा. बोबड्या बोलात भिजती वेद उक्ती चारुचा. प्रगटती अवतार दाही ते समोरी आमुचा. वेदना हर्षात फुलवी बाललीला लाघवी. मी फुलांचा, मी मुलांचा, तारकांचा मी कवी. ईश्वरी अंशात या मज प्रेरणा मिळते नवी. तारकांचे छत्र चामर नित्य झुलते मजवरी. तारकांचे छत्र चामर नित्य झुलते मजवरी. किरण स्पर्शातून हरीचा हात ये माझ्या करी. किरण स्पर्शातून हरीचा हात ये माझ्या करी. घनत मी आधार होतो जो सुखाला जो जवी. मी फुलांचा, मी मुलांचा, तारकांचा मी कवी. ईश्वरी अंशात या मज प्रेरणा मिळते नवी. मी फुलांचा, मी मुलांचा, तारकांचा मी कवी. मी फुलांचा, मी मुलांचा, तारकांचा मी कवी. मी फुलांचा, मी मुलांचा, तारकांचा मी कवी. धन्यवाद.